नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मेथी आलू पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही मेथीची भाजी मी नीट करून घेतलेली नशी देठा सकाळ घेतलेली आहे। जेवढी कवळी देठ असतात ना तेवढी मी मेथी घेतलेली आहे। त्यासाठी बघा ही चॉपर घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण ही मेथी टाकून घेऊया आणि हिला आपण बारीक करून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा बारीक करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा आहे। बघा मी साल काढून तुकडे करून घेतलेत कांद्याचे आणि थोडीशी कोथिंबीर ही पण ह्याच्यातच आपल्याला बारीक करून घ्यायची। ह्याच्यात तुम्ही मिरची आलं जरी टाकून बारीक केलं तरी चालू शकते। बारीक करून घेतलेत बघा। आता वाडगं घेतले, तर वाडग्यामध्ये मी ही काढून घेते। असं बारीक झालंय बघा एकदम। वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये एक बटाटा बघा छोट्या आकाराचा मी शिजवून साल काढून घेतलेला आहे, तो खिसून घ्यायचा। बटाटा खिसून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये बघा हे हिरवी मिरची, आलं आणि लसूण आहे। 4-5 पाकळ्या लसणाच्या आहेत, त्या अर्धा इंच आलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आहेत। तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। हा मॅगी मसाला आहे बघा, थोडासा गरम मसाला पावडर टाकला तरी चालेल। मॅगी मसाल्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे। अर्धा चमचा जिरे धने पावडर आणि एकदम थोडीशी आपण यात हळद टाकूया। 2 चिमूट हिंग पावडर आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे। थोडंसं आपण ह्याच्यामध्ये चीज टाकणार आहे। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर टाकू, एकदम थोडीशी टाकलेली आहे। तिखटाप्रमाणे टाका, कारण आपण त्याच्यामध्ये अगोदर हिरवी मिरची पण टाकलेली आहे। आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा मिक्स करून झालेलं आहे। आता आपण बनवायला घेऊया। मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही मैद्याचं पीठ जरी घेतलं तरी चालेल। खूप सारे असे पराठे आहेत, त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ कसं मळायचं, मैदा कसा मळायचा हे दाखवलेलं आहे। तर आता आपण ही चपातीसारखं लाटून घेऊया। एवढं लाटून घेतलेलं आहे बघा। असं जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीत लाटून घ्यायचं। ह्यात आपण भरून घेऊया। करून बघा, मस्त होतं। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। असं बघा जुळवून घ्यायचं सगळीकडून आणि हे जे वरती आपण आलेलं आहे ना, हे काढून टाकलं तरी चालेल। असं एवढं काढून टाकायचं आणि हे असं करून असं दुमतायचं। पीठ घेऊया खाली थोडंसं आणि पहिलं काय करायचं, हातानं असं दाबून घ्यायचं सगळीकडून। आता हे हलक्या हातानं हे करायचं, लाटायचं। अशा पद्धतीने बघा मी लाटून घेतलेलं आहे। आपण ह्याच्यामध्ये सारण जास्त भरलेलं आहे, तर बघा असं थोडं थोडं बाहेर येतं, तर काय हरकत नाही बघा। आतलं पूर्ण दिसतं, एक तर पातळ करायचं म्हणजे चवीला जरा छान लागतं। जास्त पीठ नाही पाहिजे। तवा गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर आपण हे टाकून घेऊया आणि गॅस आपला मीडियम आहे। तर मीडियम गॅसवर आपल्याला ही भाजून घ्यायचे। तर ह्याला ना तुम्ही तूप लावलं तरी चालेल आणि बटर लावलं तरी चालेल। तर हे बटर घेतले बघा मी, त्याचं खाली ठेवूया आपण त्याच्यात आणि असं फिरवायचं म्हणजे सगळीकडे लागतं। आता एका साईडने आपण चांगल्याला पहिलं खरपूस भाजून घेऊया। एका साईडने बघा भाजलेलं आहे, तर आपण पलटी करूया। बघा किती मस्त असं खरपूस भाजलेलं आहे। आणि आता बटर टाकून आपण हा बटर असा आत टाकून द्यायचा आणि ह्या साईडनं पण असं फिरवायचं, म्हणजे जे बटर आपण टाकलेलं आहे तो सगळीकडं लागला जातो। पलटी करून बघूया आता भाजलं आहे का। हां बघा किती मस्त असा खरपूस असा कडक भाजायचा एकदम मीडियम गॅसवर। बारीक गॅसवर जरी भाजला तरी चालेल। तर अशा पद्धतीने झालेलं आहे बघा। दोन्हीकडून पण एकदम मस्त असा भाजला गेलेला आहे। ही तुम्ही टमाटर सॉसवर खाऊ शकता। कोथिंबीर चटणी, पुदिना चटणी, खूप साऱ्या मी चटण्यांच्या रेसिपी टाकलेल्या आहेत। ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।